आणि गन्नू अन्नू आणि गन्नू अन्नू आणि गन्नू लिहिले. मित्रांनो पुन्हा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही वन डे विथ नेचर साठी या ॲक्टिव्हिटीसाठी आम्ही राधानगरीमधील काळामवाडी डॅमजवळ परिसरात जाणार आहे. तर बघू कसा आमचा प्रवास होतो आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. काय मंडळी, आम्ही चाललेले आहोत आता आमच्या मेसवर. त्याला सामान घ्यायचे होते ते आता घ्यायचे, मग आम्ही निघालो. संघर्ष इतकी खूप लवकर आले दिसताना हे पिशवी भरून कांदे आणि एवढं पाणी यायचं. 1 2 3 4 5 कांदे, हे काय काकडी, हे बघ हे सगळं साहित्य. ही जाऊ दे. हे काय उचलू ही पिशवी 2 पिशवी न्यायचं. 2 पिशवी आणि एका हातात ही यार गाणे तू तेवढंच कुठे घेऊन बस मी मला दिलेली आहे पिशव्या 2. आणि गाणे आपला आला बिनकामाचं दुसरं चालायसाठी आलं तर 2 घेतले तरी पिशवी घे. एक तरी पिशवी घे. एक पिशवी घे घातली. कुठं ठेवू मी? एवढं ठेव की. आलास की काय? एकात काकडी आहे, एकात कटिंगचं साहित्य. आणि यो गणेश चालताना गणेश. गाडी चढवा आता सामान घेऊन ठेवा वाटलं चला चला चला. तुझ्या बघ इकडं नंतर आणि म्हणशील आपली बस. आम्हाला तेवढे घ्या काय बघतोय सगळ्यांना दुसऱ्यांनाच घेतात. अरे कुठे माझी जागा तर आम्ही चाललेलो आहे काळमावाडीला, काळमावाडी धरणाला वनभोजन करायला. आता या ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. हा परिसर आहे. नाश्ता आम्हीच करून आणलेला आहे.
जमते काय महाराज महाराज बरोबर नाही घेते मला बेंद्रे दिलेला आहे राहुल काम आहे पीठ खाल्लेले टाकूया टाकायचं रे जरा साईडला बोल रे आम्हाला चमचे भेटलेले नाहीत सगळ्या सगळा दोष आहे राहुलनं चमच्यानं पीठ घालतायत मला आनंद आहे राहुलनं चमच्यानं पीठ तू का माझ्या वाटणीचं का माझ्या वाटणीचं रूममेटला काय झालं ठिकाणी आमचा नाश्ता झालेला आहे कांद्याचा उपीट खाल्ला आणि आता उपीट खाल्ला पोहे उपीट खाल्ला पोहे खाल्ले पोहे उपीट खाल्ला पुढे हे आलंय तू उपीट खायला सांग करतो माझं मी सगळं उपीट छान होतं जनताचा उपीट होतं छान Hi, this is Vignesh Koinde and this is Sampash. I am from Devgarh. I have made an arrangement of mangoes here. So if you want, please call me on 666. वशिल्यावर आलोय मी इथे. वशिल्यावर आलोय मॅनेजमेंट कोट्यामधून आलोय. मी सगळ्यांचे आभार मानतो की मला इथे घेतल्याबद्दल. आणि माझ्या मळ्यामधली उसशील काय पारडी पांगडीची पारडी लगे मेरी सवार गिली दबारा चमन लगे मेरी सवार गिली दबारा हर चुनरी तेरी हर चुनरी तेरी चमकनी गुलाबी
शिकार तेरा हुस्न मुर्दार जैसे जलता सितार तेरी अखियों का वार जैसे तेरा अरे डॉल्फिन आहे, अरे डॉल्फिन आहे. बघा, बघा. अरे काय काय बघा राहू दे राहू यार मी सगळ्यांनी घेणार. लव यू राहुल. सध्याने आता निसर्गाच्या सानिध्यात ज्याचं नाव आहे काळामवाडी डॅम. आम्ही आता सध्या बॅकवॉटर बघायला चाललोय. आमचा ब्लॉगर राहुल कांबळे आमचा पूर्ण ब्लॉग केला आहे आणि ते शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सबर करा मित्रांनो. आम्ही आता काळामवाडीच्या डॅमच्या बॅकवॉटरला आलेलो आहे आणि हे आहेत इथून थेट असं गेले की सरळ आमचं गाव लागतंय. चला आवरा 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 आवरा. न्या व्यवस्थित न्या. व्हिडिओ करू नी बाबा मला काय ते बारकं दे. मला ती काय तर बारकं काय तर मला हे दिले न्यायला पिशवी. असं धरायचं असते दादा. बसायला हे सगळं साहित्य दिले माझ्याकडे. असं धरलंस की तुला उतरणार तुला. माझे व्हिडिओ केलंय ना तुम्ही. सूरज लंगरला काय दिलं रे? तांदूळ आहे काय? तांदूळ आणि मला तरट्या दिल्या बसायला. द्यायला नाही, मी घेऊनच आलोय. हलका आहे सगळं म्हणून. Why, Dada? Why? This is business. This is my swag. I know, but I did business. आणि सगळी DYPची गँग दिसत आहे. धरू काय नको एवढं काय लाकडा नाही पाहिजे. ही दगड अशी एवढे पडल्यात का सांग. खटा घालाय सांग. काय इथं पाणी लगा लागलं. तुमच्या गावचा दुकान तो ते आहे की ते म्हातारं ते पाणी काय उकरा आलं त्यावेळी तेव्हा पाणी लागल्यापासून हे डॅम बांधला त्यांनी. माहित आहे तुला इतिहास काय? विचार की तिथे काय त्यांनी उकरलेलं तेव्हा पाणी लागलं आणि त्यानंतर मग ते बांधले. आणि ही वरची ही उरलंच दगड. ही भिंत बांधताना दगड उरलेली आहेत ती. ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्यामुळे आणि ज्वालामुखी झालं पाणी. हे पोरांचे तर्क आणि हे लॉजिक या डॅम मागचं. कॉलेज इंजिनिअरिंग यामध्ये शिकवत आहेत. असे सगळी पांगली कधी न पाणी बघितलेली माणसं बघायला गेलेली. मॅडमचं आहे का नाही सगळे आम्ही काय वाईट राबवली आणि पोरींनी येऊ नको म्हणजे पोरींच्या 2-2 लाकडं महिला दिन आहे. आणि काळामवाडी डॅमचं पाणी बघा नाही झूम करून त्यांनी माझ्या व्हिडिओ तर्फे बघा. तुम्हाला ते पाण्याजवळ नेतो. मी काय भरपूर वेळा बघितलंय. भारी आहे. हे काय आहे पाय जाते हात रुतते म्हणते. लागल्यात पाय. इकडे आई काय कोण आहे ब्लॉगर? कितना सुकून. हे आमचा एक छान फोटो काढ. बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में तुला आज मैं आजा. आम्ही DY पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी कसबावडामधून आलो आहोत. आम्ही सध्या वन डे विथ नेचर म्हणजे थोडक्यात वनभोजनचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. त्या डॅम ठिकाणी निवडलं होतं काळामवाडी डॅमची बॅकवॉटर. काळामवाडी डॅम आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ज्याचा पाण्याचा प्रचंड असा मोठा साठा तुमच्या समोर दिसत आहे. आम्ही त्याच बॅक साईडला एक मस्तपैकी जेवणाचा बेत केला आहे. आम्ही व्हेज बिर्याणीचा बेत केला आहे. तुम्ही बघू शकता बॅकवॉटरचं पाणी. याच पाण्यातून थेट पाईपलाईन आपल्या कोल्हापूरपर्यंत. करवीर तालुक्यात
काय म्हणते पुढच्या वर्षी जाशील कंपनीत त्यावेळेला गेलीस म्हणून गुरु भोसले यांनी आम्हाला कोल्हापूर जिल्ह्याला थेट काळामावडी धरणाचं थेट पाईपलाईन कसं असतं पाणी किती जातं याचा प्रकार नेले गाईड केले दाखवण्यासाठी आम्हाला इथं आणलं तसं आम्हाला माहित नाही इकडे जाऊ काही लोकांना माहित नाही अरे काय नाही थांबणार अरे पुऱ्या इकडे काय मोठी मगर आहे बघा ए बेंद्रे इकडे झालाय रस्ता देऊ कट केलाय आज फरक आहे तुझ्यात आणि इतकीच्या तुझ्यात इतके सप्पे उडी मारणार उडी मारते का तुझ्या अंगावर असेल की इथं आहे ना वाट कोण म्हणणार जमीन असते एका गार असते बघ पाणी गार असते ह्याचं पाणी आहे ते काळ्या दगडातलं साठवलेलं पाणी रे खोल नाही वाटत पाहिजे की खोल नाही आले खोल नाही पाणी संपलं गेली पुसते ती काय की आजी पुट्टिंग मारा की सगळी अरे ते गुंड्या ढकल तो गुंड्या तू पडला म्हणजे माझ्या नाव होय तुम्हाला बाहेर काढणार कोण होय आम्ही मध्ये असं बोलणार आणि मग काढणार गेला आता गेला आमच्या तळ्यात येऊन काय करायला बघा एकाच नाही समजत या तळ्यातून आमच्या बाहेर व्हावे गुरुप्रसाद झाला असेल फोटोशूट काय चार्जेस काय असेल ते तळ्यात बंद राहुल शेट्टी घेऊन जावा तुमच्या घरी काय करायचं इकडे गुऱ्या इकडे ब्लॉगर आणि या लाटा ये